सिंधुदुर्ग जिल्ह्याची ओळख तिथे असलेल्या समुद्र किनाऱ्यामुळे प्रामुख्याने होते. सिंधुदुर्ग जिल्ह्यात अनेक लहान गावं वसलेली आहेत. या गावांचे आपलं असं एक कुलदैवत असतं. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील प्रत्येक गावाची ओळख तिथल्या मंदिरांमुळे आणि तिथल्या कुलदैवतामुळे होते. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वेंगुर्ले तालुक्यात असलेलं आरवली हे गाव. आरवली हे गाव पूर्वी हरवल्ली या नावानं अस्तित्वात होत. कालांतरानं हे गाव आरवली या नावानं वेंगुर्ले तालुक्यात ओळखलं जाऊ लागलं. श्रीदेव वेतोबा मंदिर वेंगुर्ल्यापासून 12 किलोमीटर अंतरावरील निसर्गरम्य अशा आरवली गावात ग्रामदैवत श्रीदेव वेतोबा आहे. श्रीदेव वेतोबा हे दक्षिण कोकणातील अत्यंत जागृत असं पुरातन देवस्थान आहे. श्रीदेव वेतोबा केवळ आरवली पंचक्रोशीत नाही तर उभ्या दक्षिण कोकणचा पालक, रक्षक आणि संकट निवारक म्हणून ओळखला जातो. वेतोबा हे नाव वेताळ या नावावरून पडले. आरवली इथल्या श्रीदेव वेतोबाचं मंदिर हे पूर्णतः वेताळाचं मंदिर होत. त्यातील ळ हे अक्षर काढून त्या जागी बा हे अक्षर टाकून वेताळ मंदिर या नावाने ओळखलं जाऊ लागलं. वेतोबा हा पिशाचांचा राजा आहे. श्री वेतोबा हा देव शिवस्वरूप मानला जातो. आपल्या भक्तांच्या संकट समय भक्तांच्या हाकेनुसार धावून आपल्या भक्तांचं संकट निवारण करणारा देव तसंच नवसाला पावणारा देव अशी या श्रीदेव वेतोबाची ख्याती आहे. वेंगुर्ले शिरोडा रेडी या रस्त्यावर आरवली इथे श्रीदेव वेतोबाचं पुरातन मंदिर आहे. रस्त्यावरूनच श्रीदेव वेतोबाचं दर्शन घडतं. मंदिराच्या गाभाऱ्यात श्रीदेव भूमय्या, देवपूर्वज, श्रीदेव रामपुरुष, देवबाराचा ब्राह्मण, देव भाऊकाई या देवतांच्या पाषाण रूपातील मूर्ती आहेत. श्रीदेव वेतोबाची मूर्ती भव्य मानवाकृती आहे. या द्विभुज मूर्तीच्या उजव्या हातात विक्रोश खड्ग असून डाव्या हातात गणिपात्र आहे. वेतोबाचं मंदिर प्रशस्त आणि धूमजली असून सुमारे 2000 केळ्याच्या घराचा नैवेद्य अर्पण करण्याची प्रथा आहे. याशिवाय भल्या मोठ्या चामड्याच्या चपलांच्या जोडांचा नवस भाविक बोलतात. आपल्या संकटाला धावून येणारा श्रीदेव वेतोबा हे भाविकांचं श्रद्धास्थान आहे. इथे येणाऱ्या भाविकांच्या मनातील इच्छा पूर्ण होतात अशी भाव मिळते. श्रीदेव वेतोबाच्या वर्षातून दोनदा कार्तिकी शुद्ध मार्गशीर्ष पौर्णिमेला जत्रा होतात. श्रीदेव वेतोबास सालई झाडाच्या पानाचे 33 प्रसाद लावण्याची वहिवाट आहे.
ನಿಷದೆ ಗಾಯಂತಿ ನೋ ಸಾಮಗ ಧ್ಯಾನವಸ್ತದೇ ನಮಸ ಪಶಂತಿಯೋ ಯೋಗಿನೋ ಯಶಾಂತ ವಿದುಸುರಾ ಸುರಣ ಧ್ಯಾಯೇ ಸದಾ.
ವೈಕುಂಠ.